अहमदनगर पासून जवळच असलेल्या कोळगाव या गावच्या शेजारीच असलेल्या ढोरजे येथे पुरातन आणि जागृत तसेच गंगाचे वास्तव्य असलेल्या निसर्गाच्या कुशीत विश्वनाथ शिवमंदिर आहे. या ठिकाणी अगस्ती ऋषींनी अनेक वर्ष तपश्चर्या केली. या ठिकाणी काशीनाथ महाराजांनी तपश्चर्या करून भगवान शंकराला प्रसन्न करून त्यांच्याकडून आपल्या गावाला येण्यासाठी आमंत्रण दिले. मात्र विश्वनाथ आपल्या गावाकडे जात असताना ढोरजे गावात थांबले आणि याच ठिकाणची तपोभूमी पाहून मोहित झाले. मात्र शिवानं काशीनाथला सांगितलं होतं की तुझ्या नगरीपर्यंत जाऊपर्यंत मागे पाहू नको असं बजावलं असतानाही ही गोष्ट लक्षात न राहिल्यानं विश्वनाथने या ठिकाणी देवाकडे मागे वळून पाहिलं आणि या ठिकाणीच शिवशंभूचं ठिकाण झालं अशी आख्यायिका आहे. या शिवमंदिरात शिवशंभूच्या दर्शनासाठी महाशिवरात्रीनिमित्त अनेक भक्त गर्दी करत असतात. याविषयी येथील सेवेकरी अंबादास व्यवहारे यांनी अधिक माहिती दिली. माझे नाव अंबादास बाबासाहेब व्यवहारे, राहणार ढोरजे. इथं मी बऱ्याच गोवर्धन महाराज आले 92 पासून इथं सेवेकरी म्हणून काम करतो. नंतर आता महाराज गेल्याच्या नंतर मी इथं स्थायी भावाने सेवा करतो. हे देवभक्ताचं स्थान आहे. इथं काशीनाथ महाराजाने योग मार्गाने काशीच्या वाऱ्या केल्या आणि वाऱ्या संपल्यानंतर देव त्याला प्रसन्न झाले. काय तुमची मागणी आहे ते मागा असं देवाने त्याला म्हणजे त्याला संगीत केला. मग देवाने त्या काशीनाथ भक्ताने काय मागितलं, वा देवा तुम्ही माझ्या नगरीला चला आणि माझ्या नगरीचा उद्धार करा असं त्या काशीनाथ भक्ताचं देवाला मागणं होतं. मग ते देवांनी काय सांगितलं, म्हणले बाबा तुम्ही पुढं चला, भक्त मंडळीला सांगितलं तू पुढं चल आणि मी तुझ्या पाठीमागं चालतो, तू फक्त तुझ्या नगरीपर्यंत जाऊस, तोवर मागं बघू नको, मी तुझ्या मागं आले पाशीन. त्या ठिकाणी मी तिथं माझं वास्तव्य राहणार, मी पुढं येणार नाही. नंतर काशीनाथ भक्त उजव्या हातामध्ये कमंडलूमध्ये गंगा घेतली आणि काशीवरून सुरळी ह्या गावाला निघाले योग मार्गाने. तर ढोरजे गावामध्ये आल्यानंतर ह्या गावामध्ये आणि तपभूमी आहे, इथं पूर्वी अगस्त्य ऋषीने तपश्चर्या केलेली आहे. ह्या भूमीमध्ये काशीनाथ भक्त आणि विश्वनाथ आल्यानंतर विश्वनाथाचं या ठिकाणी मन रमलं. मन रमल्यानंतर त्याला ही भूमी पसंत पडली. पसंत पडल्यानंतर देवाने त्या ठिकाणी थांबल्यावर यालासुद्धा मागं बघण्याची इच्छा झाली. देवाचं का काय मला आवाज येत नाही, मला का दे काय देवाचं कसं काय संकेत होत नाही. मग असं आल्यानंतर या ठिकाणीसुद्धा काशीनाथ भक्ताने असं पश्चिमेकडे चालला असताना असं वळून पाहिलं तर उजव्या हाताने प्रदक्षिणा केली. उजव्या हाताला इथं गंगा स्थापन झाली आणि देव खाली आहे. खालच्या मंदिरामध्ये देवाचं वास्तव्य आहे, इथं वरच्या मंदिरामध्ये भक्ताचं वास्तव्य आहे अशी थाली आख्यायिका आहे. गर्द अशी झाडी आणि कितीही उन्हाळा पडो मात्र या ठिकाणी असलेल्या पाणवठ्यावर पाणी असतंच, त्यामुळे या ठिकाणी नेहमी हिरवळ दिसून येते. नगरच्या जवळच असलेले हे काशी विश्वनाथ मंदिर म्हणजे एक सुंदर हेमाडपंथी मंदिर असून आजच्या महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक भक्त या ठिकाणी दर्शनाला आले होते. न्यूज रिपोर्टर सुशील थोरात, एसएन मीडिया, अहमदनगर.